हे सावरकर स्मारक बघण्यासाठी आलेले जवाहर इथून आलेले आहेत सगळे। हे देशपांडे सर, या नाजरे मॅडम, या सगळ्यांना इथं घेऊन आल्यात। 26 जानेवारीच्या कार्यक्रमानिमित्त ही समस्त पाहुणे आपल्या इथं आलेले आहेत आणि त्यांना आता गच्चीवरची म्युरल्स दाखवलेली आहेत, तर त्याच्यावर आपण त्यांच्यापैकीच एक गणेश याला आपण प्रतिक्रिया विचारू। गणेश, कसं वाटलं तुला? पहिल्यांदाच आम्ही बघितलं आहे आणि आम्हाला माहीत नव्हतं। बरं, मग तू आणखीन माहिती सांगू शकतोस? आत्ता जेवढी माहिती ऐकली ही लोकांना सांगू शकतो? हो। बरं, तुझं शिक्षण काय झालेलं आहे? 12वी। सायन्स कॉमर्स कोणतं आहे? कॉमर्स। जे लोकांना सांगू शकतो नक्की तू? तर इथं सावरकर स्मारकाचा असाच प्रसार करायचा, सावरकरांच्या साहित्याचा प्रसार करायचा आहे। वेबसाईट नाव लक्षात राहील, सावरकर स्मारक.com। सावरकर स्मारक लक्षात ठेवायचं, सावरकर स्मारक.com। याच्यावरून आपल्या वेबसाईटमध्ये सगळी पुस्तकं आहेत, फक्त घ्यायची। धन्यवाद। सर आणि मॅडम, आपल्याला थोडक्यात जरा सांगितलं तर बरं पडेल, म्हणजे तुमची येण्यामागची भूमिका काय होती? सगळ्यात पहिले आपले आभार की आपण इथे सगळ्यांना घेऊन आलात, सांगा। ओकेजन असा होता की चास गावातल्या मोखाडा तालुक्यातल्या लोकांना आम्ही इथे शिवाजी पार्कमध्ये त्यांच्या चित्ररथाबरोबर त्यांचा जो कार्यक्रम आहे आदिवासी लोकनृत्य दाखवण्यासाठी म्हणून आम्ही इथे आणलं होतं। पण जेव्हा आम्ही शिवाजी पार्कमध्ये आलो तेव्हा आम्हाला माहिती मिळाली की याच्यासमोरच सावरकरांचं स्मारक आहे, त्यामुळे मग जरा उत्सुकता निर्माण झाली। म्हटलं ही लोकं एवढ्या गावातून मुंबईत कधी हे बघायला येणार, म्हणून आम्ही त्यांना घेऊन हे सगळं दाखवण्यासाठी आलो। आणि बघायला ही लोकं जरी म्हणजे खेड्यात असली, यांना खूप शिक्षण उत्पन्न करून दिलं तरी ते तेवढे सगळे शिकलेले नाही आहेत, त्यामुळे त्यांना निदान चित्रातून काहीतरी कळावं की आपल्या देशासाठी कुणी काय केलेलं आहे, यासाठी म्हणजे हा हेतू होता की त्यांना हे स्मारक दाखवावं। धन्यवाद। सर आपण काय सांगाल? हे आदिवासी लोक जे आहेत हे एवढे शिकलेले पण नाही आणि काही लोकांना देशाच्या स्वातंत्र्याबद्दल कोणी काय केलं याची काही कल्पना नाही। इथे आल्यानंतर त्यांना सर्व स्वातंत्र्यासाठी कोणी काय काय बलिदान केलं आहे, काय काय केलं आहे, कशा पद्धतीने त्यांना कारावास भोगावा लागला, कशा पद्धतीने त्यांना तिकडे इंग्रज लोकांनी त्रास दिलेला आहे, त्यासाठी त्यांनी कशा कशा प्रकारे त्यांनी स्वातंत्र्यासाठी हे केलेलं आहे काही बलिदान लोकांनी, त्याबद्दल त्यांना माहिती झालेली आहे बरीचशी इथं आल्यानंतर। धन्यवाद देशपांडे सर आपण इथं आल्याबद्दल।